ढेकर काय येतात? अन्न सेवन जास्त झालं आणि वायू ट्रॅप झाला, त्याला बाहेर पडायला जागा नाही मिळाली तर आपल्याला ढेकर यायला लागतं. एक असतो तृप्तीचा ढेकर, म्हणजे अन्न पूर्ण झालेलं आहे, छान वाटलेलं आहे, आनंदाने ढेकर दिलेला आहे. आणि दुसरा असतो अतृप्तीचा ढेकर किंवा एअर ट्रॅप झाल्यामुळे आलेला ढेकर. काय जणांना तर थम्सअप पिऊन कोको कोला पिऊन ढेकर काढायला पण मजा वाटते. ओके, तर हे जी प्रत्येक गोष्ट आहे ना, ही कधी प्रकृती म्हणून बघता येते तर कधी विकृती म्हणून बघता येते. ढेकर येणं हे प्राकृत जरी असलं तरी चुकीचे, अनावश्यक आणि जास्त ढेकर येणं हे विकृत आहे. माझ्याकडे एक पेशंट होते, शेक हँड केला तरी ढेकर येतं. याला मांसावृत्त वात असं म्हटलं जातं. काही लोकांचा हात दाबला तरी त्यांना ढेकर येतात, तर ही विकृती आहे. तो मांसावृत्त वात आहे, त्याची चिकित्सा झाली पाहिजे.